नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। जिल्ह्याच्या पर्यटनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी दिशा, निलेश गटणे यांचं प्रतिपादन। कोकणावर बाहेरून अंतर्गत आक्रमण, सयाजी शिंदेंनी मांडलं भयान वास्तव। आणि वेंगुर्ल्यात लोकप्रतिनिधींची वीज वितरणला धडक। आता पाहूया सविस्तर बातम्या। बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना। माझ्याकडे एक सरप्राईज आहे। स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा। गोकुळ आईस्क्रीम। विदुषी पद्मश्री माणिक वर्मा जन्मशताब्दी वर्षाच्या सांगतेनिमित्त माणिक मोती संगीत मैफिलीला रसिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला। स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठानकडून या मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं। नगराध्यक्षा युवराज्ञी शरदराजे भोसले यांच्या हस्ते आणि माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या मैफिलीचं उद्घाटन करण्यात आलं। माणिक वर्मा यांनी गायलेल्या आणि अजरामर केलेल्या सदाबहार गीतांच्या नजराण्यानं रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले। कबीराचे बिन तो शिली, कबीराचे बिन तो शिली, कौसल्याचा रामबाई, कौसल्याचा राम, कौसल्याचा रामबाई, कौसल्याचा राम। कबीराचे बिन तो शिले, कबीराचे बिन तो शिले, कौसल्याचा रामबाई, कौसल्याचा राम। संगीत क्षेत्र म्हटलं की कोणी बोलवले की नाही म्हणता येत नाही। नीरजचा 4 दिवसापूर्वी फोन आला, म्हटलं नीरज येणार मी कार्यक्रमाला, आणि त्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे। सावंतवाडी नगर परिषद काम करत असताना अनेक पर्यटन महोत्सव त्या काळामध्ये झाले। जवळजवळ 14 पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून अनेक पर्यटन अत्यंत उत्कृष्ट असे पर्यटन महोत्सव साजरे व्हायचे, आणि त्यानिमित्त त्या कलाकारांना संधी मिळायची। नगर परिषद धोरण असं होतं की प्रत्येक स्थानिक कलाकाराला तिथं कुठेतरी एक स्टेज मिळावं, तिथून त्यांना सादरीकरण करता यावं, या निमित्तानं त्या ठिकाणी ते सादरीकरण व्हायचं। नगराध्यक्ष मॅडम या ठिकाणी आहेत की अनेक कलाकारांच्या तक्रारी थोड्याशा आहेत की सावंतवाडी नगर परिषदेकडनं सहकार्य मिळत नाही। मॅडम, असा विषय आहे की ही संस्था आहे ती की फायद्यात चालण्यासारखं चालावी। ठीक आहे, तुम्ही इथंपर्यंत ठीक आहे, परंतु रिलायन्स कंपनी एखादी फायद्यात चालू शकते, परंतु ही लोकांना सुविधा देणारी एक संस्था आहे। आणि या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करेन की जो सभागृह आहे बॅरिस्टर नाथपै, ह्या कलाकारांना सगळ्यांना उपस्थित करून द्यावा लागेल, कारण हे कलाकार त्या ठिकाणून घडले, ही एक सुविधा आहे, आणि सुविधेतनं या कलाकारांकडनं पैसे न घेता ते जॉईंटली करता येईल। सावंतवाडी नगर परिषद दुसरी संस्था असेल, दुसरी संस्था असेल, कुठची येतील ते त्यांना फ्रीमध्ये तो सभागृह उपलब्ध करून दिला तर कलाकारांना खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये आपलं सादरीकरण करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, आणि नगर परिषदेचं नाव पण त्या निमित्तानं होईल। मी तुम्हाला मागणी करतो आहे की सर्व कलाकारांचा हा प्रश्न आपण गांभीर्याने घ्यावा आणि सोडावा, एवढंच या निमित्ताने बोलतो आहे। नीरज या ठिकाणी नगराध्यक्ष आल्या, आणि मुद्दाम मी याचं मान्य केलं, नगराध्यक्ष आहेत, हा प्रश्न इथं मांडता येईल या हेतूने इथं आलो, आणि सर्व कलाकारांना मनापासून धन्यवाद देतोय आणि याच ठिकाणी थांबतोय। मध्ये बोलवला त्याच्यासाठी आम्ही आभारी आहे। माझी भेट नीरजची बहुतेक 5 वर्ष अगोदर झालेली, आणि तेव्हा नीरज आपण गार्डनमध्ये प्ले करत होते, तेव्हाच मी त्यांना म्हटलेलं की त्याच्यामध्ये इतकी टॅलेंट आहे, ते इतकी इझिली ते इन्स्ट्रुमेंट आणि त्यांच्या गायक त्यांच्या एक्सपर्टीज जे आहे खूप सुंदर आहे, आणि आम्हाला नक्की आवडेल की आपण कोकणचे कलाकारांना ते अजून प्रोत्साहन देऊ शकू।
जेव्हा की बबन चाळगावकरनी ऑलरेडी म्हटलं की आम्हाला पण ते आवडेल, तर नेक्स्ट टाईम नक्की आपण एक मोठा प्रोग्राम करूया, नगरपालिका विथ युअर ऑर्गनायझेशन. आणि बाकी सर्व कलाकारांना मी सांगेल की आपण या, आपण आमच्याशी बोला. नक्की नगरपालिका आपल्याला काय पण प्लॅटफॉर्म देऊ शकणार, आम्ही नक्की देणार. कारण आम्हाला पण आवडेल की आपले कोणकोणचे कलाकारांना अजून मोठा प्लॅटफॉर्म भेटणार आणि आपण त्याच्या मार्केटिंग पण चांगल्या पद्धतीने करूया. तर कीप गोईंग ॲट वॉट यू आर डुईंग अ फॅब्युलस जॉब नीरज. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. प्रतिष्ठानचे नीरज, हे आपला पहिला प्रोग्राम आहे, आपण आयोजित केलेला आहे, तर अतिसुंदर आहे. आणि मी फक्त हे म्हणेल की नगरपालिकाच्या बॅरिस्टरनाथ हॉल तर असणारच, पण राजवाडाचे दार पण उघडे आहे. दरबार हॉलमध्ये एक टाईम करा, आम्हाला खूप आवडेल. मारो कंठा विदेसा जो मारो कंठा विदेसा जो मारो कंठा विदेसा जो मारो कंठा
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सावंतवाडीवरून मुंबईला जातोय. 2:30ची गाडी होती LTT मडगाव. LTT मडगाव LTT. आता मी सावंतवाडीवरून मुंबईला नेणार. तसं 2:30ची गाडी आहे, अजून आली नाही आहे. आता वाजली किती आहेत? 12:30 वाजायला आलेत. आणि त्याच्यात आमची लहान मुलं आम्ही केव्हाचे ज्यांच्याकडे मोबाईल नाही ते ठीक आहेत, पण ज्यांच्याकडे मोबाईल आहेत ते ठीक आहे. नाही त्यांना काय करायचं? मेसेजच येत नाहीत. काय सकाळपासून लोक हे बसली आहेत ना, त्यांचं काय? आमच्याकडे आम्ही 3 माणसं, आमच्याकडे आज 8-9 पोहोचे आहेत. मे महिन्यात सुट्टीमध्ये आम्ही आलो. सुट्टी परतून निघतो आम्ही. सुट्टी आम्ही एन्जॉय केली. तेव्हाही लेट होत होती गाडी. हीच गाडी आम्हाला मुंबईवरून 1:30ची गाडी आम्हाला सकाळी 5ला सुटली. LTT मडगाव होती. आणि आता हीच गाडी आहे, अजून सुटली नाही आहे इथून. 2:30ची गाडी आहे. हीच गाडी होती आमची पण आत्ता पण. अजून त्या गाडीचा प्रॉब्लेम सुरुवातीपासूनच आहे. करायचं काय आता? आणि आमचे बोजे किती आहेत? आम्ही किती वेळ बसतात, तात्काळ बसतात आम्ही इकडे. आम्ही तेच आता म्हणत होते माझ्या मुलांना, जी सोय पण इथे केलेली नाही आहे देशभरात. काय आता मुलं उपाशी इथे जेवण कुठे शोधतात? आता हॉटेलच बंद झालेली आहेत. इथे पण ही काय सोय केली नाही स्टेशनला. काय त्याला कोणी काहीच नाही आहे. पाण्याची सोय पण आहे, पण ते पाणी पण आहे. तर काय खायचं काय ते हो मुलांना? उपाशी आहोत आम्ही सगळी. काय करायचं त्याला आता? गाडी कधी येईल तेव्हा येईल. कोकण कन्या लेट होती. कोकण कन्या 8:30ची कोकण कन्या आत्ता 12 वाजता गेली. मग या लोकांनी काहीतरी सोय केली पाहिजे की नाही? आणि दरवेळेचा प्रॉब्लेम आहे हा. करायचं काय त्याला? पण मंत्री पण लक्ष देत नाही आहेत. नुसते आपलं स्टेशन केल्यावर बसायला जागा दिली म्हणजे झालं का? काहीतरी सोय हवी की नाही? खाणं नाही, पिणारं नाही. बघा किती मुलं झोपली आहेत. लहान मुलं घेऊन माणसं आली आहेत. त्यांचे किती हाल होत आहेत. आमची मुलं पण आता एन्जॉय करून त्या सकाळी ऑफिसला जायचं आहे, एकाला शाळेत जायचं आहे, एकाचा क्लास आहे. त्याने काय करायचं? त्यानं सकाळी एकाचं ऑफिस आहे तो जाऊच शकत नाही आता ऑफिसला. एवढी गाडी लेट झाली तर. बुर्ल्यावरनं इथे आलेलो आहोत. आधी आम्हाला मेसेज आला 2:30ची गाडी आहे, ती अजून इथे आलेली नाही. आणि आम्ही एवढ्यात मुंबईला हवं होतो, पण अजून आम्ही गेलोच नाही तिथे. हे सगळं रेल्वेचे हलगर्जीपणाच झालेलं आहे असं आम्हाला तरी वाटते. कारण की एवढी लहान मुलं घेऊन आम्ही अजून इथेच बसलेलो आहोत. इथे खाण्याचं होण्याची काही सोयी नाही आहे जवळपास. त्यामुळे तर खूपच त्रास होतो आता आम्हाला. खूप कंटाळा आला. आणि आता तिथे 1चा टायमिंग दाखवते इथे सावंतवाडीला येण्याचा. याच्यापुढे काय प्रशासन काय करतात मला तेच कळत नाही आहे. प्रशासन खरंच खूप हलगर्जीपणा आहे तिचा. आम्ही सकाळी आम्हाला मेसेज आला, आम्ही 10 वाजताच निघालेलो वेंगुर्ल्यावरून. पण आता आम्हाला मेसेज आला त्याकडनं आम्ही थांबलो घरी. आणि पुन्हा आम्ही आता 5 वाजल्यापासून ट्रॅव्हलिंग करतो आहे. ते इथे येऊन आम्ही आता थांबलो तर अजून त्याची गाडीचा काही पत्ताच नाही. हो मेसेज आलेला आम्हाला की गाडी लेट येणार आहे म्हणून. 9:30चा टायमिंग दिलेला. 9:30ला गाडी इथे येणार, पण अजून तरी गाडीचा पत्ता नाही आहे. आत्ता तर टायमिंग वाढवतच चालले आहेत. आता तर 1-1:30चा टायमिंग दाखवतो आहे इथे सावंतवाडीला येण्याचा.
आता आमच्याकडे बरं माझ्याबरोबर 5 मुलं आहेत आमची आणि आम्ही टोटल 10 माणसं आम्ही आहोत इथे. आणि त्या हे सर्व सामान घेऊन तर खूपच त्रास आणि उद्या जॉबला पण जायचं आहे. त्यामुळे खूप म्हणजे प्रशासनानं खूपच हलगर्जीपणा चालला आहे या बाबतीत. श्रावणी कमलेश गावडे. गाडीचा टायमिंग होता 2:30चा दुपारी. ते अजून आली नाही. आता रात्रीचे किती वाजले? 12, 11:30, 12 वाजायला आले आणि टायमिंग सांगतायत 11:30ला इथे दाखवत आहेत. पण गाडी तिथून अजून सुटलेली नाही मडगाववर. आम्ही निघालो आहे सकाळी 10 वाजता निघालेलो. आम्हाला मेसेज आला, पुन्हा रिटर्न गेलो, पुन्हा आलो आम्ही 5 वाजता घर सोडलं. तेव्हापासून इथे आहो. सुटली आता सुटली म्हणतायत, माहिती नाही मला सुटली आहे की नाही. आणि पोरांना घेऊन इकडे असं दुपारपासून बसलो आहे आम्ही संध्याकाळवर. नाही आम्ही बाहेरून मागून खाल्लं. आता आम्ही ते बोलतात आम्हाला ॲपवर वेगळा टाईम दाखवतात. त्यांना विचारायला गेलं तर ते म्हणतात नाही अजून तिथून निघालेली नाही. येईल हो हो. आता दुपारी 2:30ची ट्रेन होती. सेजल ऋषिकेश बोलले. चाललो सावंतवाडीवरून ठाण्यापर्यंत आणि गाडी बराच वेळ उशीर आहे. सकाळी मेसेज आला की 7 तास उशिरा आहे. इथे आल्यावर कळालं की अजून 4 तास उशिरा झाला आणि बराच आता जवळजवळ 12 तास उशीर झाला आहे आम्हाला. गाडीचं नाव आहे मडगाव LTT 11100 आणि गाडी 2:30 वाजताचं टायमिंग होतं आणि गाडी आता जवळपास रात्रीचे 1 वाजताचं टायमिंग त्याने दिलं. 12:30चं टायमिंग दिलं. जवळजवळ 12 तास गाडी लेट आहे. असं काही सूचना तर नाही दिली, फक्त एक मेसेज आला आहे आपल्या रेल्वे थ्रू आणि एक मी रेल्वेच्या ॲपवर आपण बघितलं तिथे फक्त समजलं. बाकी असं काय प्रशासनाकडून स्पेसिफिक असा मेसेज नाही आला आहे का? ओके. मी तर आता मेसेज बघून मी लेटच बाहेर पडलो आहे आणि घरी जेवण वगैरे करूनच बाहेर पडलो. आताच्या इथे आता काही परिस्थिती माहीतच नाही की रेल्वेमध्ये काय परिस्थिती असेल. आता टायमिंग तर यांनी इथे सांगितलं आहे की 12:30ला गाडी येईल आणि उद्या पोचण्याचं काय सांगितलेलंच नाही किती वाजेपर्यंत पोचेल काय असेल. प्रत्यक्षात टायमिंग हा इथे 2:30 वाजता दुपारचं आणि रात्री 11:30 वाजता पोचणार होती गाडी. पण अजून रात्रीचे आता 11:30 झालेत ऑलरेडी. गाडी इथे सावंतवाडीला आलीच नाही. साठी मुंबईला असतो. सहदेव पालिका. कोकण करण्याचा 8:36चा टाईम आहे. म्हणजे रात्री 8:36 तर 8:38 डिपार्चर आहे. म्हणजे आत्ता गेली एक 23:25ला गेली, म्हणजे 11:25ला गेली. म्हणजे अंदाजे 2.5-3 तास लेट गेली. सकाळी त्याचा जो रेग आला होता तो उशीर आला होता. त्याच्यामुळे त्याच्या मेंटेनन्समध्ये तो वेळ घेतो मडगावला. त्यामुळे ते जाताना उशिरा गेली. तसं त्यांनी मेसेज पण टाकलेला की रिशेड्यूलचा 1.5 तास रिशेड्यूल केली आहे सेम. आणि आता 11100 ती आले तिकडनं सेंटरकडून ते बोलले घेतली लेट, त्यामुळे ती जाताना उशिरा जातात एवढंच. बाकीचं टायमिंग आहे 2:22चा दुपारी. 2:22चा टायमिंग आहे. अजून आलेलं नाही आहे. एक 12:30 अपेक्षित आहे अशी अनाऊन्समेंट टाकलेली आहे. जे आहे ते तुमच्यासमोर आहे. स्टॉलचं टायमिंग 10 वाजेपर्यंत तसं चालू आहे. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सभागृह आहे बॅरिस्टर नाथपै ह्या कलाकारांना सगळ्यांना उपस्थित करून द्यावा लागेल. कारण हे कलाकार त्या ठिकाणून घडले ही एक सुविधा आहे आणि सुविधेतनं या कलाकाराकडनं पैसे न घेता ते जॉईंटली करता येईल. सावंतवाडी नगर परिषद दुसरी संस्था असेल, दुसरी संस्था असेल, कुठची येतील ते त्यांना फ्रीमध्ये तो सभागृह उपलब्ध करून दिला तर कलाकारांना खऱ्या अर्थानं ह्या शहरामध्ये आपलं सादरीकरण करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि नगर परिषदेचं नाव पण त्या निमित्तानं होईल. मी तुम्हाला मागणी करतो आहे की सर्व कलाकारांचा हा प्रश्न आपण गांभीर्याने घ्यावा आणि सोडावा. एवढंच या निमित्ताने बोलतो आहे. जेव्हा की बबन चाळगावकरनी ऑलरेडी म्हटलं की आम्हाला पण ते आवडेल, तर नेक्स्ट टाईम नक्की आपण एक मोठा प्रोग्राम करूया नगरपालिका विथ युअर ऑर्गनायझेशन. आणि बाकी सर्व कलाकारांना मी सांगेल की आपण आमच्याशी बोला. नक्की नगरपालिका आपल्याला काय पण प्लॅटफॉर्म देऊ शकणार आम्ही नक्की देणार.
कारण आम्हाला पण आवडेल की आपले कोणकोणचे कलाकारांना अजून मोठा प्लॅटफॉर्म भेटणार आणि आपण त्याच्या मार्केटिंग पण चांगल्या पद्धतीने करूया. मी फक्त हे म्हणेल की नगरपालिकाच्या बॅरिस्टरनाथ हॉल तर असणारच, पण राजवाडाचे दार पण उघडे आहे. दरबार हॉलमध्ये एक टाइम करा, आम्हाला खूप आवडेल. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. वेंगुर्ले वीज वितरणच्या बेजबाबदार कारभाराबाबत जाब विचारण्यासाठी लोकप्रतिनिधींनी वेंगुर्ले वीज वितरण कार्यालयाला अचानक धडक दिली. यावेळी कार्यालयात जास्तीत जास्त कर्मचारी गैरहजर असल्यानं लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केला. यावेळी पंचायत समिती सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती रितेश राऊळ, पंचायत समिती उपसभापती सचिन देसाई, भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब, भाजप पदाधिकारी कमलेश गावडे, तुषार साळगावकर, शिवसेना पदाधिकारी अजित राऊळ आदी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तुम्ही तुमचं काम करा, साहेब येतील का बघून येतील, आपल्याला गरज वाटते तर येतील चावी नाही आमच्याकडे. करा तुम्ही तुमची कामं चालू, तुम्ही कशाला वेळ घालवताय बघूया मग काय म्हणतात ते. साहेब अशी भूमिका घेतात असे साहेब वागतात म्हणून मागच्या वेळी त्यांची बदली करावी लागली. आणि मग तुमचं काय होतं माहिती आहे, तुम्ही सगळे युनियन होतात आणि नंतर मग म्हणतात तिथे कोण यायला बघत नाही, तिकडचा कोण चार्ज घ्यायला बघत नाही. तुम्हाला आता तुम्ही काय बोलला मला माहिती आहे. सांगा ना मला, रेडीचे कधी केले सांगा. रेडी गावात ते मला सांगा कधी गेलात ते. माझं गाव आहे, कधी गेलात ते सांगा. शिरोड्या गावात ते सांगा कधी गेलात. आरवलीत ते सांगा. आता 1 तारखेनंतर आज जवळ 17 ऑर्डर झाली गेली. त्यांनी पालकमंत्री महोदयांच्या समोर उत्तर दिला की उद्यापासून आम्ही सगळ्या जिल्ह्यात गटिंग करतो. तर आम्ही म्हटलं ह्या आमच्या मतदारसंघात किंवा आमच्या विभागाचा आढावा द्या. तुम्ही विचारा नाही केली आहे. मेन लाईन आहे ती. मेन लाईन आहे त्याच्यावर तुम्ही काय पाहिजे ना प्रश्नाची उत्तर. माहिती नंतर खाली माहिती तरी घ्यायला पाहिजे. चार्ज घालून घेऊ नाही. तो अधिकारी येतो त्यावर नेमका चार्ज देतो होय ना. तेच नाही तुम्ही जॉईनिंग घेण्यासाठी वरिष्ठ डेप्युटी जे अधिकारी आहेत पेटकर, तर हे आधी ते अजूनपर्यंत उपलब्ध नसल्यामुळे रेडीचा चार्ज घ्यायचा पण हे अधिकारी ते तात्काळ थांबलेले आहेत. पाणी नको, बस झालं. त्यांना तुम्ही ओळखत नाही म्हणून आहे ना. तुम्ही माहिती द्यायची साहेब पण नाही येत ना साहेब. ही कायमची परिस्थिती आहे. चार्ज पण नाही. मी काय म्हणतो साहेब, ठीक आहे परिस्थिती काय, पावसाळ्याची परिस्थिती आहे. कालपासून पाऊस सुरू झाला, बऱ्याच ठिकाणी झाडं आत पडलेली आहे, विद्युत पुरवठा खंडित आहे. ठीक आहे, हे यांचं कधी मोबाईलवरती कॉन्टॅक्ट होत नाही. ठीक आहे, झालं तर मला सांग. आता सोमवारचा वर्किंग डे असतो, तर हे अधिकारी नाही आहेत. बरा तुमच्याकडे जर कोणी त्यांनी कोणाकडे चार्ज दिला अशी परिस्थिती नाही आहे. तुम्हाला तरी कळवलं का तुम्ही जे आज येणार आहेत किंवा नाही येणार आहेत ते एक ते तुम्ही त्यांना विचारा काय परिस्थिती आहे ती. आता आम्ही काय करायचं, इथे बसून राहायचो की काय करायचं. हां मग साहेब मला सांगा कारवाई काय करणार ती सांगा. साहेब मला सांगा, हे कायमचं चाललंय. तुम्ही माहिती घ्या, ही माहिती घ्या. मला सांगा आता इथे जर आलं ना कोण त्या इथे जागा कोण बाहेर चालला होता अशी परिस्थिती होती इथे. हां माझी वेळ नको. आम्ही रिकाम टेकडे आहोत म्हणून तासभर इथे बसलो आणि तुमचे अधिकारी घरी आहे. पगार भरताय. हां काय साहेब सांगताय मला सांगा. गेले हे शुक्रवारी गेले की डायरेक्ट सोमवारी नाही येणार, मंगळवारी येणार इथे ऑफिसला. तुम्ही बघा काय ते साहेब, इथे सगळेच जण आले आहेत.
काय ते उत्तर त्या लोकांना त्या पत्रकारही आहेत आणि कायमची परिस्थिती आहे. निदान पावसाळ्यात तरी अरे तुम्ही सामावून दिलं घेतात ना वेळच्या वेळी. हे सगळं जाणार तुम्हाला सगळ्यांना 1 तारीखला मिळणार म्हणून चालू आहे. पण बंद चालू आहे. साहेब ज्यावेळी आम्ही आलो होतो ना पूर्ण ऑफिस खाली होतो. फक्त बिल काउंटरला कशाला लोक प्रमाणिकपणे पैसे घेत नाही आणि तुम्हाला ते घेतल्यानंतर लोकांना सेवा देत नाही. पॉवर हाऊस अधिकारी एकही माणूस लोकांना सेवा देत नाही. लोक प्रामाणिकपणे बिल भरताय. एक काम करू ते साहेब काय ना तुमच्याकडे काही विषय येत नाही. बिल त्याला बाहेर आम्ही लॉक करतो. साहेब आल्यानंतर साहेब आमच्यावर लॉकची चावी घ्यायला येतील. माहिती घ्या इतकी आम्ही घ्यायला तयार होतो पण साहेब कोणच नाही होतो. आता आम्ही आल्यानंतर हे सगळे उभे राहिले. तुम्ही सांगा अधिकारी आल्यानंतर कोणाकडे त्यांनी तुम्हाला बोलून आणायचं. शूटिंग तुझ्याकडे आहे ना? चुकीचं आहे. ऑफिसच्या स्टाफला बोलून आणणं म्हणजे चुकीचं आहे. ऑफिस म्हटलं तर ऑफिसच्या स्टाफला फीडवर काम करू नका. त्या खुर्चीवर तरी बसा येऊन. मग मी काय म्हणतो आता कशाला ठेवले? साहेब नाही तुमच्याकडे रिस्पॉन्सिबल पर्सन पण नाही की साहेब गेल्यानंतर उत्तर देण्यासाठी आम्ही लॉक करतो आणि आमची कामं करून येतो. मला सांगा कोणतरी साहेब का बघूया मग संध्याकाळी येऊन रात्री येऊन दे. इथे येणार आपली कामं सोडून तुम्ही काय करणार? हा प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही साहेबांशी बोला. तुमचं हेच उत्तर असतं ना. आता तुम्ही मला काय सांगितलं हा माझा विषय नाही, तुम्ही तर साहेबांशी बोला. आता मला कोणतरी जर ग्रामीण भागातनं 40-50 किलोमीटरवरून इथे जर आला ते ही उकडते स्टाफ तुम्हाला उत्तर आम्ही साहेबांशी बोला. मग त्या माणसाने असं तिथे बसून राहायचं का आम्ही जसे बसतो तिथे? बिलिंगचा प्रॉब्लेम जर झाला बिलिंगसाठी तुम्ही मग साहेबांकडे तुमचा विषय काय नसतो? साहेबांकडे तुमचा विषय काय नसतो? मी काय म्हणतो एखाद्या ग्रामस्थाने जर तुम्हाला विचार तुम्ही काय म्हणणार हा विषय माझ्याशी संबंधित नाही तुम्ही साहेबांशी बोला असा विषय सांगणार ना. खालून माहिती काढणार तुम्ही खालून माहिती काढणार. त्याला बोलू जर लोक आले ना तो री मांडायला गेला तर लोकांना कळणार कसं आली मांडायला गेला होते. गंगावणे आलेच नव्हते. काय आपलं काय करत होते ते बंद करून बसले होते दरवाजा. मला सांगा उत्तर नाही ना. मला आम्हाला तुमच्याकडे उत्तर नाही. लाईट कायम जात आहेत. कशाला डिपार्टमेंट व्हायचं आम्हाला नाही. ही तरी वस्तू खरी आहे. मला सांगा ऐका तरी लाईट जात आहे हे तरी तुम्हाला ऐकून तरी माहिती आहे ग्रामीण भागात लाईट जातात. कदाचित अर्बनच्या पूर्ण या सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला आणि त्याच्यानंतर आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन आपण भेट देऊन काय परिस्थिती आहे. कालपासून पावसाळा पण या ठिकाणी सुरू झालेला आहे. पावसाळ्याची परिस्थितीच्या पूर्वी 8 दिवसापूर्वी काय विषय केला ट्री कटिंग असतील किंवा त्याच्यामुळे आज रोज दर दिवशी लाईट जाते. प्रत्येक भागाभागामध्ये लाईट जाते. झाडं कोसळत आहेत आणि त्याच्या ह्या परिस्थितीवरती काय केलं हे विचारण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. पण ही परिस्थिती आजची खरोखर हे म्हणजे आपल्याला सुद्धा हे शोभनीय असं नाही आहे. त्यानंतर उद्यासुद्धा आम्ही इतर जे डिपार्टमेंट आहेत बांधकाम विभाग असतील किंवा आपलं जे तहसीलदार ऑफिस असतील किंवा सर्वच पोलीस विभाग या प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही सर्वच जण महायुतीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी भेट देऊन त्या संदर्भात पाठपुरावा असतील किंवा काही समस्या असतील याचा पूर्ण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. आज तर प्रत्येक दिवशी या ठिकाणी लाईट जाताना दिसत आहे आणि आता जे सभापती महोदयांनी सांगितलेलं आहे की पुढच्या येत्या 2 दिवसात यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर हे जे कार्यालय आहे हे सुद्धा आम्ही नक्कीच बंद करणार. आज आपल्या वेंगुर्ला तालुक्यामधील MSCBचं जे ऑफिस आहे आणि वेंगुर्ला ST डेपो या दोन्ही ऑफिसला आम्ही आज अचानक भेट दिली. माझ्यासमवेत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे आरोग्य शिक्षण सभापती PTC राऊत साहेब आहेत. वेंगुर्ला उपसभापती सन्माननीय देसाई साहेब, आमच्या वेंगुर्ला मंडळाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू परब आणि भारतीय जनता पार्टीचे सगळेच कार्यकर्ते. खरं म्हणजे या तालुक्यामध्ये MSCBचा जो भोंगळ कारभार सुरू आहे त्यामुळे तीव्र नाराजी ही वेंगुर्ला तालुक्यामध्ये असल्यामुळे सकाळी सन्माननीय आरोग्य सभापती यांनी मला फोन केला आणि सांगितलं की आज आपण MSCBच्या कार्यालयामध्ये जाऊ
त्यामुळे इथे आल्यानंतर जवळजवळ तिन्ही दरवाजे हे पूर्ण बंद होते या ठिकाणी आणि आतमध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर केवळ 2च माणसं त्या ठिकाणी शिल्लक होती, बाकी कोणच या ठिकाणी नव्हतं. त्याच्यानंतर सगळी माहिती घेतली असता या डिपार्टमेंटचे जे DY आहेत पेटकर साहेब, हे मला वाटतं शुक्रवारी माझ्या माहितीप्रमाणे आपल्या गावी गेलेले आहेत. ते अद्यापपर्यंत या ठिकाणी आलेले नाही आहेत. बराच वेळ आम्ही यांच्याशी मगाशी आम्ही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणच जबाबदार व्यक्ती या ठिकाणी नसल्यामुळे या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही आहे. सगळी टेबल आपण बघू शकता, आपण सगळी टेबल या ठिकाणी रिकामी होती. अशा प्रकारचा खालच्या दर्जाचा जो कारभार आहे तो MSEBचा या ठिकाणी चालू आहे. तालुक्यामध्ये विविध ठिकाणी कालच्या पावसामध्ये ज्या लाईट्स गेलेल्या आहेत त्या अद्यापपर्यंत अजूनपर्यंत त्याची कारवाई MSEB कडून गेली नाही आहे. कोणत्याही प्रकारची थातूरमातूर उत्तरं या ठिकाणी दिली जातात आणि वेळ मारून दिली जाते. म्हणून याच्या विरोधात आम्ही आज खरं म्हणजे ऑफिसलाच टाळ ठोकणार होतो, परंतु त्याच्यानंतर DY साहेबांनी अजून आलेले नाही. त्यांनी म्हटलं की मी आता येतो आणि त्यानंतर लगेचच आम्ही त्याच्या संदर्भात कारवाई करू. त्यामुळे त्यांच्या एका विनंतीला आम्ही त्या ठिकाणी मान दिलेला आहे. परंतु उद्यापासून जर MSEBनं आपल्या या कार्यामध्ये आपल्या कारभाराबद्दल जर सुधारणा नाही केली तर निश्चितपणे पुन्हा एकदा अशाच प्रकारे या ठिकाणी येऊन आम्ही या ठिकाणी टाळे ठोकणार आहोत. त्याचप्रमाणे वेंगुर्ला ST डेपोच्या ज्या काही समस्या होत्या, काही ST बस फेऱ्या बंद झालेल्या आहेत, त्यासुद्धा त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी जाऊन त्या ST बस फेऱ्या तात्काळ सुरू करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. एकीकडे इंधन दरवाढ झाले तर दुसरीकडे जिल्ह्यात इंधनाचा मोठा तुटवडा आहे. असं असताना देखील इंधन पुरवठा मुबलक आहे असं सांगून प्रशासनाकडून लोकांची दिशाभूल केली जात आहे. जिल्ह्यात इंधनासाठी लागणाऱ्या रांगा पाहून तरी प्रशासनानं डोळे उघडावेत अशी टीका ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली आहे. वैभववाडीत इंधन दरवाढी विरोधात ठाकरे शिवसेनेकडून निषेध रॅली करण्यात आली होती. या प्रसंगी ते बोलत होते. पाहूयात. मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? पेट्रोल डिझेल वाढवणाऱ्या सरकारचा, पेट्रोल डिझेल वाढवणाऱ्या सरकारचा, पेट्रोल डिझेल पाहिजे, पेट्रोल डिझेल, पेट्रोल डिझेल रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आज वैभववाडी तालुक्याच्या वतीने जी पेट्रोल डिझेल वाढ या मोदी सरकारने केलेली आहे, या फडणवीस सरकारने केलेली आहे, त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी वैभववाडी तालुक्यातील शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहेत. आणि खरोखरच जी आमच्या सर्वसामान्यांच्या माथी मारलेला जी महागाई आहे, आता पेट्रोल डिझेलचे वाढ किती वाढत आहेत तुम्हाला माहिती आहे. आज 3 रुपये वाढले आहेत 3-4 दिवसापूर्वी, पण सरकारचं असं धोरण आहे की येत्या 20 दिवसात जवळजवळ 3-3 रुपये करून असे 20 रुपये वाढणार आहेत. या महागाईचा आगडोम होणार आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही हे सगळेजण जमलो आहोत. ही जी दरवाढ झालेली आहे ती तुम्हाला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय धोरण जे मोदी सरकारने चुकवलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय धोरण पूर्णपणे चुकवलेलं आहे. कालचीच एक बातमी आहे की रशियाकडनं तेल घेण्यासाठी, क्रूड ऑइल घेण्यासाठी परत एकदा नकार दिलेला आहे अमेरिका सरकारने. त्याच्यामुळे आपण रशियाकडनं सुद्धा तेल घेऊ शकत नाही. म्हणजे ह्याच्या पुढची जी महागाई वाढणार आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि पेट्रोल डिझेलवरचे दर वाढल्यामुळे इतर अन्नधान्य असतील, इतर काय ट्रान्सपोर्टचे विषय असतील, या सर्वच गोष्टीवरती त्याचा परिणाम होणार आहे आणि सर्वसामान्याच्या खिशाला ही झळ बसणार आहे. त्यामुळे हा निषेध करावा तेवढा थोडा आहे. ज्यावेळी डॉलरचे रेट या ठिकाणी वाढत चालले आहेत, डॉलरचा जो 1 रुपयाचा भाव जो आहे तो घसरत चालला आहे. जवळजवळ 100 पार करण्यासाठी 100 पार होईल आता डॉलर, आणि त्याच्यामुळे ह्या क्रूड ऑइलचे रेट पण त्या पद्धतीने वाढत जातील. तुम्हाला माहिती असेल मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये ज्यावेळी क्रूड ऑइल महाग होतं आणि आपल्या त्या पद्धतीने पेट्रोल डिझेलच्या किमती खूप कमी होत्या,
पण मधल्या काळात जेव्हा वर्षभरापूर्वी जेव्हा सुद्धा क्रूड ऑइलच्या किमती कमी होत्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये, त्यावेळी सुद्धा ह्या पेट्रोल कंपन्यांनी खूप मोठ्या प्रमाणात दरवाढ करून सर्वसामान्यांच्या खिशाला खूप मोठी झळ पोचवलेली होती. जवळजवळ 10 लाख कोटीच्या वरती नफा या पेट्रोल कंपन्यांनी कमवला होता. पण आज ज्या दिवशी या ठिकाणी बघितलात तुम्ही, ज्या दिवशी क्रूड ऑइलच्या किमती वाढलेल्या आहेत त्या दिवशी मात्र लगेच या किमती वाढवल्या गेल्या. आणि ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा शॉर्टेज आहे पेट्रोल डिझेलचं. हे प्रशासन सांगताय, पालकमंत्री सांगतायत की ह्या पेट्रोल डिझेलचं शॉर्टेज नाही. पण तुम्ही आत्ताच आम्ही एका पंपावर गेलेलो होतो, तुम्हाला माहिती असेल की त्या ठिकाणी डिझेल संपलेलं होतं. पेट्रोल सुद्धा 100 रुपयाचं पेट्रोल एका गाडीला ते देत होते. त्यामुळे पेट्रोल डिझेलची ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा टंचाई होते. ही टंचाई कशासाठी होते? ही टंचाई सर्वसामान्य झळ बसली पाहिजे टंचाईची. आणि शेवटीच सर्वसामान्य लोक म्हटले पाहिजेत की आम्हाला झालं डिझेल वाढ झालं तरी करा, पेट्रोल वाढ झाली तरी करा, पण एकदा आम्हाला पेट्रोल डिझेल द्या. अशा अवस्थेत सर्वसामान्यांना आणायचं आहे त्यांना. आणि ह्याचे जवळजवळ 20 ते 30 रुपये रेट डिझेल आणि पेट्रोल मागे वाढणार आहेत. आणि हा जर रेट एवढा वाढला मोठ्या प्रमाणात तर मात्र महागाईचा आगडोम किती उठेल आणि किती या ठिकाणी उठेल याची जाणीव त्या सर्वसामान्य जणांना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. या सरकारचा करावा तेवढा निषेध खूप कमी आहे. त्यामुळे ह्या पेट्रोल डिझेलचे वाढ जी केलेली आहे ती त्या पद्धतीने कमी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. याच्या पुढची वाढ होता कामा नये अशी पण आमची मागणी आहे. आणि त्यामुळे आम्ही या सरकारचा, या मोदी सरकारचा आणि या फडणवीस सरकारचा निषेध नोंदवतो आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. जी आपण म्हटल्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पेट्रोल डिझेलची टंचाई आहे. उभाटाकडून तुमच्या पक्षाकडून या संदर्भात कुठलं आंदोलन छेडलं जाणार आहे का, किंवा त्या संदर्भात आता जे आंदोलन आहे ते पेट्रोल डिझेल वाढी संदर्भात आणि जी टंचाई आहे त्या संदर्भातच आहे खरं म्हणजे. आणि तुम्ही बघितलं असाल प्रशासनाने गेली महिनाभर सांगताय प्रशासन या ठिकाणी गॅसचा तुटवडा नाही आहे, पेट्रोलचा तुटवडा नाही आहे. पण खरं बघायला झालं तर ज्या पेट्रोल कंपन्या आहेत त्या डिझेलच्या गाड्या असतील, गॅसच्या गाड्या असतील ह्या पाठवत नाही आहेत. आणि त्या पद्धतीने जो मागणी आहे, ज्या ठिकाणी जिल्ह्यातली जी मागणी आहे, समजा एखादी 1000ची मागणी आहे तर त्या ठिकाणी ते जवळजवळ 700 सिलेंडर पाठवत आहेत. किंवा ज्या ठिकाणी लिटरची मागणी 1000 लिटरची मागणी आहे त्या ठिकाणी ते 700 लिटरच पाठवत आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना ही झळ बसते आहे. कोणाकोणाला पेट्रोलवाल्यांना बघितलं असेल तुम्ही, कोणाला 100 रुपयाचं पेट्रोल, कोणाला 500 रुपयाचं डिझेल, अशा पद्धतीने पेट्रोल पंपावरती खेळ चालू आहे. त्यामुळे हा प्रशासनाने डोळे उघडावेत आणि ही जी टंचाई आहे त्याच्याबद्दल या पेट्रोल कंपनींना जाब विचारावेत. आणि जास्तीत जास्त सर्व, कारण आता पर्यटनासाठी जे लोक आले, टुरिस्ट जे आले त्यांना सुद्धा याची झळ पोचते. तुम्ही बघितलं असाल की जवळजवळ 100 गाड्या एका लाईनमध्ये CNGच्या लागत आहेत, पेट्रोल डिझेलच्या लागत आहेत. त्या कोणामुळे लागत आहेत? या कंपन्यांमुळे लागत आहेत, या सरकारमुळे लागत आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यावरती लक्ष देऊन प्रशासनाने, जिल्हाधिकारी मॅडमांनी जी टंचाई या जिल्ह्यात होते आहे आणि जो पर्यटकांना जो त्रास होतोय आणि सर्वसामान्यांना जो त्रास होतोय तो घालवावा अशी विनंती आम्ही या प्रशासनाकडे करतो. जशी पेट्रोल डिझेलची टंचाई आहे तसेच घरगुती आणि व्यावसायिक गॅसची देखील टंचाई आहे. आपण जर पाहिलं तर व्यावसायिक गॅस आहे हा ब्लॅकने मिळतोय, पण तो रेग्युलर जर ग्राहकांना हवा असेल तर तो मिळत नाही. त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे? खरं म्हणजे बघितलं गेला तर ही पेट्रोलच्या कंपन्या हे एकच आहेत. जी गॅस पुरवते आणि जी पेट्रोल पुरवते, डिझेल पुरवते, ती कंपनी एकच आहे. क्रूड ऑइलचे मार्केटमध्ये रेट वाढल्यामुळे आजच्या घडीला ते शॉर्टेज केलेलं आहे. आणि ह्याच्या मागे भरमसाठ रेट सिलेंडरचे असतील, डिझेल पेट्रोलचे असतील वाढवायचे आहेत या कंपन्यांना. पण शॉर्टेज करून सर्वसामान्यांवर बोजा मारायचा आणि सर्वसामान्य एकदा म्हटलं पाहिजे कंटाळून की तुम्ही वाढवला तरी चालेल पण आम्हाला हा गॅस द्या, आम्हाला हा पेट्रोल डिझेल द्या, अशा पद्धतीमध्ये सरकारला ह्या देशाच्या सर्वसामान्यांना आणायचं आहे. त्याच्यामुळे ही जी शॉर्टेज केलेलं आहे हे पूर्णपणे शॉर्टेज हे सरकारने केलेलं आहे. हे जाणीवपूर्वक शॉर्टेज केलेलं आहे. त्याच्यामुळे हे रेट जवळजवळ 20 ते 30 रुपये डिझेल मागे, पेट्रोल मागे आणि कमर्शियल सिलेंडर मागे सुद्धा रेट वाढतील. प्लस स्वयंपाक गॅस जो सिलेंडर आहे त्याच्यात सुद्धा रेट वाढवण्याचा प्रयत्न या सरकारचा आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. शहरातील भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला असून आता या कुत्र्यांनी नागरिकांवरती हल्ला करण्यासोबतच वाहनांचंही नुकसान करण्यास सुरुवात केली आहे.
सालेवाडा येथील टेलिफोन भवनासमोरील गंधर्व कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली एक दुचाकी भटक्या कुत्र्यांनी फाडून तिचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान केल्याची घटना समोर आली आहे. पाहूयात. या सोसायटीच्या पार्किंगमध्ये नेहमीप्रमाणे दुचाकी लावण्यात आली होती. रात्रीच्या वेळी आवारात असलेल्या भटक्या कुत्र्यांच्या टोळीने या दुचाकीवरती हल्ला चढवला. कुत्र्यांनी दुचाकी खाली पाडून टाकली. एवढ्यावरच न थांबता गाडीची सीट फाडली. तसंच गाडीचे फायबर पॅनल चावून आणि ओरबाडून गाडीचे मोठं आर्थिक नुकसान केलंय. सकाळी जेव्हा वाहनधारकानं पार्किंगमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. शहरात येत्या काही महिन्यात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. रात्रीच्या वेळी हे कुत्रे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांच्या अंगावर धावून जातात, चावा घेतात. त्यात आता वाहनांचं नुकसान केल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरातील या गंभीर समस्येकडे सावंतवाडी नगर परिषद प्रशासनानं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, त्यांची नसबंदी मोहीम प्रभावीपणे राबवावी आणि नागरिकांचं रक्षण करावं अशी मागणी केली जात आहे. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. आज समाजात सर्वसामान्यांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत. या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता मनसेशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. त्यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला पाहिजे असं प्रतिपादन मनसेचे राज्य सरचिटणीस तथा सिंधुदुर्गचे संपर्क अध्यक्ष संदीप दळवी यांनी केलं आहे. पाहूयात. मालवण इथं मनसेच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात पक्षाचे नूतन तालुकाध्यक्ष म्हणून गॅरी अनन्सिएशन यांची अधिकृतपणे निवड करण्यात आली आणि त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली. व्यासपीठावर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका फर्नांडिस, उपजिल्हाध्यक्ष गणेश वाईरकर, शहराध्यक्ष सागर जाधव, जेनिफर अनन्सिएशन यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर गॅरी तालुकाध्यक्ष व्हावं, प्रभारी न असावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. पण पक्षाचे काही एक नियम असतात आणि तालुका अध्यक्षाला हा सन्मान्य राजसाहेबांच्या सहीने नियुक्त केला जातो. त्यामुळे तुर्तास तरी आपण गॅरीला प्रभारी म्हणून दिले आहे. आमच्या मनोमन शिरीची असतील, आमची असतील, सगळ्यांचीच इच्छा आहे की गॅरीने या एखादं तालुकाध्यक्ष घोषवावं अशा प्रकारची शिफारस सन्मान्य राजसाहेबांना आम्ही करणारच आहोत. पण या सगळ्या प्रवासाच्या दरम्यान गॅरीला फार मोठी जबाबदारी आहे. सिंधुदुर्गातलं मालवण हे ठिकाण, आमचा जो तालुका हा आमच्या मुंबईमध्ये असो किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सिंधुदुर्गातलं जर प्रसिद्ध ठिकाण असेल तर ते मालवण आहे. आमच्या आधी सहकारी ज्याला सिंधुदुर्गाची जबाबदारी दिली तर माझ्या मिसेसच्या ऑफिसमध्ये लोक बघायला लागली, दादा आम्हाला तिकडे फ्री फेरी मिळेल का, आम्हाला तिकडे काय ते तुमचे स्पोर्ट्स असतात ते पाण्यातले ते करायला मिळेल बघा. सिंधुदुर्गाची जबाबदारी आल्यानंतर मी बऱ्याचदा पास्करला पण फोन केले की बाबा माझ्या लोकांना तिकडे डिस्काउंट दे. या प्रकारचं एक मालवणचं एक इकडचं अस्तित्व उभं आहे. पण नक्कीच हे अस्तित्व उभं असताना हेही विसरून चालणार नाही की मालवणला जर खरा जर इतिहास असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्गातल्या किल्ल्याचा. आणि ज्या अर्थाचं नेतृत्व, ज्या अर्थात स्वराज्याकरता जो धोका समुद्रातून येणार आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांना करणार होता. दुर्दैवाने आपल्या सिंधुदुर्गातील लोकांना तो करणार नाही. हा म्हणता जो येणारा जो धोका स्वतः समुद्रातून नाही येता आता तो इतर मार्गातून आपल्या कोकणात घुसत चालला आहे. सहकार्यानं लोक आपल्याकडे का आकर्षित होतील, आपण लोकांकरता काय करतोय
जर बघायला गेलं तर आता आम्ही बघा सगळीकडे बघितलं जे आजपर्यंत आम्हाला कधी दिसलं नव्हतं. आम्ही आता आमच्या बालपणापासून कोकणात येतो. आता गाव सावंतवाडी आऊसमधलं असं कधी चित्र दिसलं नव्हतं की लोक आंबे घेऊन रस्त्यावरती आंबे विकताय. असं चित्र पहिल्या कधी एवढं दिसायचं नाही. जे आता दिसत आपल्या जे आंबे विकताय ते आपल्या इकडचे नाहीये, ते कर्नाटकातले आंबे आणि ते आपण विकतोय. ह्या कर्नाटकात असलेल्या बेळगावमध्ये आपल्या मराठी माणसाला ज्या पद्धतीने मारलं जात आहे आणि त्यांच्या लोकांचे आंबे आज आपण विकतोय. माझा ह्या इकडच्या मालवण तालुक्यातील माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल किंवा आग्रह असेल किंवा आदेश असेल की तुम्ही लोकांनी हे थांबवलं पाहिजे. भले आपल्या इकडच्या भागाचा आंबा कदाचित भाग असेल पण तो आपला असला पाहिजे, आपल्याला त्याचा माल असला पाहिजे. अन्यथा त्या कर्नाटकात आपला पैसा चाललाय. त्या कर्नाटकातील बेळगावमध्ये आपल्या लोकांना मारलं जातं आणि तिकडच्या लोकांच्या आंब्यात विकतोय. या सिंधुदुर्गातील मला कळत नाही, या रहिवाशांना का कळत नाहीये. या ठिकाणी बुद्ध मंत्री पद आलेला मिळाला. मला कुठेही गोशाळा किंवा अन्य कुठल्या काहीचे काही झालं भातमुखी असं काही झालं नाही. मत्स्य उद्योगाचं पद मिळालं. असं कुठल्याही प्रकारे आपल्या मत्स्य उद्योग करणारा पर्यटन विभाग आहे, मासेमारी हा आपला मुख्य कोकणचा उदय आहे. जे मासे खायला लोक लांब इतर देशातील लोक पण आपल्याकडे येत आहेत. त्या मत्स्य उद्योगामध्ये पण इतर लोक मोठमोठे ट्रेलरच्या माध्यमातून आपली मासे दुसरीकडे घेऊन चालले. माझ्या इकडचा तो मत्स्य उद्योग व्यवसाय करू माझा कोकणातला माणूस आहे, त्याला काही मिळत नाहीये. पण दुर्दैवाने आपला पक्ष त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आक्रमक ज्या ठिकाणी गेला पाहिजे. आजही मत्स्य उद्योगाला त्यांना मंत्रिपद मिळून सुद्धा राणेंना आजही मला वाटतं पत्रकार मंत्रीनं तुम्ही ह्या गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे की आजही त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय द्यायला लागेल. ह्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये मला असं अवजड उद्योग हेही खातं मिळून गेलं. पण आमच्या सिंधुदुर्गामध्ये अशा कुठल्या प्रकारचा अवजड सोडा साधा उद्योग पण कुठल्या प्रकारे आणून माझ्या सिंधुदुर्गाच्या कुठल्याही तरुणांना काही प्रकारचे रोजगार मिळाले असं कुठलंही योजना दिसत. सहकार्याला तुम्ही लोकांनी उलट मला बऱ्याचदा तुमच्या तक्रारी कानावरती येतात की सर काय आहे ते तुम्ही लोक आम्ही कोणाच्या विरोधात भांडण करायचं का आक्रमण व्हायचं. मला असं वाटतं आज जे काही आम्ही आक्रमण आंदोलन करतोय, जे काही मुंबईमध्ये ज्या काही 33 आणि 35% मराठी माणसांकरता भांडतोय त्यातला जो 35% राहणारा कदाचित 30% माणूस हा आपल्या सिंधुदुर्गात आहे. त्याच्याकरता आम्ही मुंबईत भांडतोय त्या मराठी माणसाकरता भांडतोय जो आपल्या कोकणातून सिंधुदुर्गातून रत्नागिरीतून आज मुंबई स्थायिक झालाय आणि आपल्याला कोकणात आपले पैसे पाठवतोय. त्याच्याकरता त्याच्या अस्तित्वाकरता भांडतोय. पण तुम्ही लोक कुठेतरी कमी पडता. ही बाजू त्यांच्यापर्यंत मांडली गेली पाहिजे की आज मुंबईतील ज्या मराठी माणसाकरता भांडतोय तो मराठी माणूस आमच्या सिंधुदुर्गातून मुंबईमध्ये आलेला आहे. पण आपण ही लोकांमध्ये गोष्ट समजवण्यामध्ये सांगण्यामध्ये कुठेतरी कमी पडलोय. त्यामुळे आपल्याला ह्याचे लोकांच्या मध्ये आपले इमेज बनवायची आहे ती आपण बनवण्यामध्ये कमी पडलो. हे जे पूर्णपणे जबाबदार कदाचित तुम्हाला ऐकायला वाईट वाटेल पण जबाबदारी तुमची. आज जे काही आंदोलन झालं काय विषय की परप्रांतीय लोक आज मुंबईतील असलेल्या आपल्या मराठी सिंधुदुर्गातील माणसाच्या नोकऱ्या काढतात. आजही मुंबईमध्ये त्या कोकणातही तेच होत. आज म्हटलं तर कर्नाटकाने बघायला आपला आंबा मिळतोय. आज बघितलं तर शेट्टी आले बाहेरनं, त्यांनी आपले काजू आणि आंबे बागायला बद्दल आंदोलन केलं आणि खासदार आमदारकी घेतली. काय संबंध आले तिकडनं घेतलं इकडे आंदोलन एक दोन दिवसाचं आंदोलन घेतलं आणि घेतलं. आपण कुठे झालं गोष्टी आपण आपलं आत्मपरीक्षण केलं तर आपण ह्या गोष्टीमध्ये कुठे होतो का होतो का नव्हतो. आपण लोकांनी का आपल्याला गुन्हे धरलं नाही होतं याबद्दल आपण कधी आपल्या आत्मपरीक्षण केलं. कुठलं तरी कोणतरी येतं आपला आंबा काजू बांधायचा आजही काही मिळालं नाही. पण आपली सगळी मला तर बेसवाल्यांनी पण कदाचित त्यात असलेल्यानंतर पुसून टाकलं. या सगळ्या वेगवेगळ्या विषयामध्ये आपण आंदोलन करू शकलो असतो. आज ह्या मोठ्या संख्येने तुम्ही लोक आणि इकडचे मालवणच्या तालुक्यातील ज्ञानी म्हणा त्याच्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून या पद्धतीने तुम्ही इथे उपस्थित आहात.
मग तुम्ही तुमच्या इकडं तुमचा हक्क कधी तुम्हाला मिळणार तुमचा हक्क? या सगळ्या गोष्टी करता तुम्ही लोकांनी जोपर्यंत या लोकांना तुम्ही अंगावर घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला अंगावर बदल मिळणार नाही. अंगावरची शासकीय बिले तुमच्या लागले पाहिजे, ते मिळणार नाही. तुम्ही लोकांनी घाबरू नका. मगाशी मोनिकाने बऱ्याच गोष्टी आमच्याबद्दल बोलली की आम्ही मुंबईत काय करतो, आम्ही जे काय करतो त्याच्यामध्ये आमचं प्रेरणास्थान मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या सन्मान्य राजसाहेबांनी जे मराठी माणसाबद्दल आम्हाला भिमून ठेवलं आहे. काही करा पण 1 इंच पण मागे 1 इंच पण कुठलाही कॉम्प्रोमाइज करू नका. मराठी माणसासाठी मग तो कोकणातला असेल, मग तो बीडचा असेल, मग तो कुठला विदर्भाचा जरी असेल तरी आपण निवडणूक ठरवलं तरी चालेल, पण मराठी माणसाचा कदापि तुम्ही लोकांनी मराठीचा विसर करता कामा नये. आज जर कॉम्प्रोमाइज करता आला असता आज हात निवडणी केली असती तर अगदी मुंबई आपली असती, अगदी मुंबई आपली आली असती, पण अख्खा महाराष्ट्र आपल्यातून गेला असता. अशा प्रकारचा कुठलाही कॉम्प्रो किंवा कुठलाही सहकार्य इतर पक्षाला न करता सन्मान्य राजसाहेबांनी केवळ मराठी माणसासाठी आणि तेही म्हटलं तर मुंबईतील सिंधुदुर्गातील जे रहिवासी आहेत त्यांच्याकरता सन्मान्य राजसाहेब ज्या पद्धतीने मांडलाय मराठी माणसाच्या अस्तित्वाकरता त्याची जाणीव तुम्ही लोकांनी प्रत्येक घराघरात दिली पाहिजे. या सगळ्या प्रवासाच्या दरम्यान येता गॅलरी त्याच्या सहकार्याने जे काही वेगवेगळ्या नाक्यावरती जे काही बॅनर लावले होते, आज प्रत्येक ठिकाणी मला अभिमान वाटेल. प्रत्येक नाक्यावरती आज आपला अभिमानाचा तो बॅनरच्या नावाने आपलं अस्तित्व दिसलं. पण मला त्याहीपेक्षा विश्वास असेल की गॅलरी आणि त्याचे सहकारी जो नाक्यावरती बॅनर लावला आहे तो प्रत्येक घराघरात जाईल, प्रत्येक वाणीमध्ये जाईल, प्रत्येक वाणीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शाखा होईल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि तो या ठिकाणी थांबतो. लवकरात लवकर नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त होणार आहे. अख्ख्या सिंधुदुर्गामध्ये नवीन बदल होणार आहे. जुने नवीन दोघांनाही कसं संगनमत करून चांगल्या नियुक्त्या करायच्या याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत होणार आहे. काही ठिकाणी मुंबईतले पदाधिकारी जर काम करायला इच्छुक असतील तर त्यांना तुमच्या जर परवानगीशिवाय नियुक्त करणार नाहीत म्हणा, पण जर असं असेल तुमच्याशी बोलून या सगळ्या गोष्टी केल्या जातील. या सगळ्या दरम्यान जे काही परप्रांतीय लोक आपापल्या जागाच्या काही आपण इतर परप्रांतीयांना विकतोय याबद्दल तुम्ही लोक सगळे सावधान असला पाहिजे. तुम्ही जर बघितलं तर दोडा मार्गामध्ये ओंकार हत्ती रस्त्यावर आला, रानगव्या आता रस्त्यावर आले, बिबट्या रस्त्यावर आले, पण अजून आपण काही रस्त्यावरती येत नाही आहोत. आपला लोकांना आपल्याच कडे रस्त्यावरती उतरायची अपेक्षा उरलेली आहे. आणि मला असं वाटतं या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय इतर कुठलाही पर्याय रस्त्यावरती उतरण्याशिवाय राहिलेला नाही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा अशा शुभेच्छा देतो की आपला संघर्ष, आपली सत्ता ही सतत रस्त्यावरती आणि आपण सतत रस्त्यावरती दिसू अशा प्रकारच्या पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. इकडच्या सिंधुदुर्गातील आपल्या पर्यटक व्यवसाय असेल, बेरोजगार तरुण असेल, अन्य आपला जो विस्थापित झालेला मराठी माणूस असेल त्याला आपण एकत्र राहून एक उद्याची नवीन आशा निर्माण करू अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असल्यामुळे थोडंसं आज 2 तास कार्यक्रमाच्या आपल्या निर्धारित वेळेच्या आपण 2 तास थोडंसं लेट आहोत. गॅरीला पद देताना त्या गॅरीच्या कामाच्या विषयी इतर सगळ्या गोष्टींविषयी आमची सर्वांची चर्चा झाली आणि त्यानंतर गॅरीने काम करावं असं सर्वांचं इथल्या स्थानिकांचं मत झालं आणि त्या पद्धतीत वरिष्ठांनी आज गॅरी यांना या ठिकाणी तालुकाध्यक्ष मालवण हे पद जाहीर करण्याचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांच्या मुंबईतली आंदोलनं त्यांनी पक्षासाठी घेतलेल्या केसेस याची आज इथे स्थायिक झाल्यानंतर सुद्धा पक्षाने दखल घेतली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने आपण मुंबईमध्ये काम केलं त्या पद्धतीतच या ठिकाणी स्थानिकांना न्याय देण्यासाठी, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण काम करावं अशी आमची आपल्याकडून अपेक्षा आहे. जो पक्षाचा अजेंडा आहे, मराठीचा मुद्दा आहे, परप्रांतीयांचा मुद्दा आहे, स्थानिकांचा मुद्दा आहे, त्या सर्व पक्षाच्या ध्येय धोरणांवरती आपण कटाक्षाने या ठिकाणी काम करावं. आपल्याला दिलेल्या पदाचा कोणत्याही परिस्थितीत आपल्या सहकार्याकडून आपल्याकडून कुठेही स्थानिकांना या ठिकाणी किंवा स्थानिक आपल्या इथल्या लोकांना त्याचा त्रास होता कामा नये याची कटाक्षाने आपण काळजी घ्यावी. उत्तमरित्या साहेबांनी ठेवलेला विश्वासाला आपण सार्थक की काम कराल
अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं आपण आपलं कार्य या ठिकाणी चालू ठेवाल. महाराष्ट्राच्या पूर्ण राजकारणाचा पूर्ण गट्टाबोळ झालेला आहे. आज बघितलात तर सर्व पक्षांची फोडाफोड झालेली आहे. एका पक्षाचे 2-2 पक्ष करून ठेवलेले आहेत. हे पक्ष फोडण्याचं आणि ही पूर्ण राजकीय ताकद वापरून लोकांना ईडीच्या माध्यमातून अन्य कुठल्याही चौकशीच्या फेऱ्यातून त्या ठिकाणी अडकवून या सर्व गोष्टी आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण नासवलं जात आहे आणि कुठेतरी लोकांची अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष स्थानिकांच्या पाठीशी मराठीच्या मुद्द्याशी ठामपणे राहिलेले, महाराष्ट्राच्या पाठीमागे ठामपणे राहिलेले माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचं उमदं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाने काहीतरी महाराष्ट्राच्या पाठीमागे उभं राहून महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काहीतरी करावं, स्थानिकांच्या प्रश्नांविषयी आवाज उठवावा अशी आज लोकांची अपेक्षा आहे. लोकांनी कालच्या निवडणुकांमध्ये जाहिरातींवरती आणि इतर सगळ्या गोष्टींवरती प्रभावित होऊन मतदान केलं, पण या सर्व गोष्टींमधून आज स्वतःहून आपण कुठेतरी चुकलो याचं त्यांना आज कळत आहे. आज तुम्ही बघितलात तर विविध स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटत आहेत. युद्धाचं कारण सांगून डिझेल पेट्रोलचे दर वाढवले जात आहेत. डिझेल पेट्रोलचे दर वाढले म्हणजे पर्यायाने माचीस पासून ते तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनापासून दुधाचे, ट्रॅव्हलचे, रेल्वेचे, बसचे हे सर्व रेट उद्या भविष्यात वाढणार आहेत. एखाद्या वेळी एखाद्या गोष्टीचा दर वाढतो त्याचा प्रभाव आणि डिझेल आणि पेट्रोल या दर वाढल्यानंतर त्याच्यावरती जनजीवनावरती पडणारा प्रभाव फार मोठा असतो. त्याच्यामुळे भविष्यात तुम्ही बघाल तर आज फक्त पेट्रोल डिझेल वाढले ही बातम्या आजपर्यंत पेपरमध्ये 2-3 दिवस येत आहेत, माध्यमातून आपण वाचतो, परंतु प्रत्यक्षरित्या उद्या दूध पण वाढणार आहे, आपल्या बसचे तिकीट दर वाढणार आहेत, रेल्वेचे तिकीट दर वाढणार आहेत. हा सर्व जो काही बट्टाबोळ झालेला आहे युद्धाचं कारण सांगून आज देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की खर्च कमी करा, इंधनाची बचत करा, ईव्ही गाड्या वापरा. लगेच मंत्र्यांनी फोटो सेशनसाठी ईव्ही गाड्या घेतल्या, आपले ताफे कमी केले. हे सगळं सांगितलं आणि आपले पंतप्रधान 4 देशांच्या दौऱ्यावर निघून गेले. आजपर्यंत देशाच्या जगातले एवढे दौरे त्यांनी केले आहेत आणि आज आपल्या भारतातल्या लोकांना सांगतायत की आज तुम्ही कटाक्षाने ह्या सर्व गोष्टींना आवड घाला, खर्च कमी करा, इंधनाची बचत करा. या सर्व गोष्टी आज जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे आणि कुठेतरी त्यांना पण ह्या सर्व गोष्टींची जाणीव आहे. त्याच्यामुळे भविष्यात आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करत असताना लोकांचे प्रश्न, लोकांना उद्भवणाऱ्या रोजच्या समस्या, एखाद्यावर होत असलेला अन्याय ह्या सर्व गोष्टींवर काम केलं पाहिजे. लोक जोडली पाहिजे, लोकांचा संपर्क वाढवला पाहिजे, लोकांच्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. तर आपल्याला पक्ष आपल्या गावोगावी, घरोघरी, आपल्या गावोगावी आपल्या शाखा होतील आणि जे काही राजसाहेबांचं स्वप्न आहे त्या स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या सर्वांचा हा खालीचा वाटा त्या ठिकाणी आपण देऊ शकू. आज संदीपजी तळवींना पण या ठिकाणी पुन्हा एकदा पक्षाकडून ही जबाबदारी दिलेली आहे. त्यांचंही मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. नेहमी त्यांचं कार्यकर्त्यांशी संपर्क असतो, चांगलं कॉर्डिनेशन त्यांचं असतं, त्याच्यामुळे त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गॅरीने पण आता ह्या काही ज्या काही मी माझ्या बोलण्यातून काही गोष्टी त्यांना सांगितल्या त्याच्याविषयी त्यांनी अवलंब करून आगामी काळात चांगलं काम करावं. जो विश्वास आपल्या सर्व सहकार्याने आपल्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला सार्थकी राहावं असे त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या आयोजनानंतर आपण घेतलेली मेहनत, आपण सर्वांनी 2 दिवस घेतलेला या सर्व परिश्रम, त्या सर्वांना मी तुम्हाला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे, मंचावर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिलेदार, ज्यांनी मुंबईमध्ये धडाक्यात काम करून सगळ्या युवा पिढींच्या कायम बरोबर असणारे आमचे लाडके दादा श्री संदीपजी तळवी, तसेच जिल्हाध्यक्ष परब, गणेश वायकर, सागर,
इतर माझे सहकारी कार्यकर्ते, आज बऱ्याच दिवसानंतर आपण मालवण शहरामध्ये एक अशी नियुक्ती करत आहोत की ती नियुक्ती करत असताना हे जे नाव आपल्या समोर आलं गॅरी यांचं, त्यावेळेला त्यांनी मुंबईमध्ये जी काही कामं केली, ज्या काही आंदोलनं केली आणि या सर्वांचा विचार करून पक्षाने त्यांची या ठिकाणी नेमणुका केली. गॅरी यांचं नाव समोर येताच सर्वप्रथम ते इकडे स्थानिक आहेत, इकडच्या लोकांबरोबर काम करतील, आपल्या युथ पिढीला किंवा कार्यकर्त्यांसमोर बरोबर कायम राहतील आणि मालवण शहरामध्ये जी काही कामं होत आहेत, जी अनधिकृत म्हणा किंवा लोकांच्या उपयोगी म्हणा, असा जर कोण कार्यकर्ता तळागाळातला हवा आहे, म्हणून आपण या सर्व गोष्टींची पाठपुरावा करून गॅरी यांना या पदासाठी या ठिकाणी केली. तसेच मी दादांविषयी या मंचावर तुम्हाला थोडंसं सांगू इच्छिते की याआधीही मालवण शहर आपल्या सिंधुदुर्गात संदीपजी रवी यांनी बरीचशी कामं केली आणि या सगळ्याचा विचार करून पक्षाने पुराच्या नवनिर्वाचित नवीन म्हणजे या आधी कामं केलीच होती, पण मधल्या काही घडामोडीनंतर परत या जिल्ह्याची जबाबदारी संदीपजी रवी यांना दादा यांना या ठिकाणी दिलेली आहे. दादांबद्दल बोलायला गेल्यानंतर बरंच काही आहे, कारण की गेली 20 वर्ष आम्ही मुंबईमध्येही मी दादांच्या नेतृत्वाखाली काम करते. गेली 20 वर्ष महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असू दे, रोजगार करणारे तुमच्यासारखी युवा पिढीही आहे तिकडे, सर्व तळागाळातील लोक दादांच्या संपर्कात असतात. आता का संपर्कात असतात? कारण की दादा ज्या वेळेला एका कार्यकर्त्यांसमोर ज्या वेळेला उभे राहतात, त्यावेळेला ते एक नेता म्हणून नाही, तर त्यांचा सहकारी, त्यांचा मित्र, त्यांचा भाऊ या मनस्थितीत त्यांच्या समोर उभा राहून त्यांच्या मनातील गोष्टी ओळखतात आणि त्यांची कामं करतात. गेली 20 वर्ष सातत्याने त्यांनी मुंबई शहरामध्ये खूप प्रमाणात कामं केलेली आहेत. मग ते पक्षाचे दिलेले आदेश असू देत, आंदोलनं असू देत, गरीब गरजू लोकांसाठी, कोणीही पीडित असतील त्यांच्यासाठी, अशी बरीचशी कामं दादांच्या मार्फत त्या ठिकाणी झालेली आहेत. मला या गोष्टीचा आनंद वाटतोय, कारण की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इकडे स्थानिक इकडचाच मातीतला माणूस म्हणून कोणताही हवा होता आणि मधल्या वेळेमध्ये जेव्हा त्या सगळ्यांचे बदल होत्या, त्यावेळेला आमच्याही मनामध्ये थोडीशी धडधड होत होती की आता नवीन जर व्यक्ती या ठिकाणी दिला आमच्या सिंधुदुर्गात, तर आम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं. पण खरोखर पक्षश्रेष्ठीने आमच्या सगळ्यांनी चांगला निर्णय घेऊन परत संदीपजी रवी यांची या ठिकाणी नियुक्ती केली आणि ही धुरा या ठिकाणी सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी त्यांना दिली. मला आनंद वाटतोय की दादा या ठिकाणी येऊन जी कामं मुंबईत त्यांनी केली, तसेच आमच्या मागे उभे राहून आम्हाला या सर्व कामं करण्यासाठी आणि लोकांच्या गरजेसाठी आम्ही कसं त्यांची समाजसेवा करू किंवा त्यांच्या गरजेसाठी कसे उभे राहू, हे सगळं मार्गदर्शन दादा आम्हाला वेळोवेळी करतीलच. सिंधुदुर्गातलं राजकारण थोडंसं वेगळं आहे आणि हे राजकारण करत असताना कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची दादादाराची गोची होतेच, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुमच्या पाठिंब्याने आणि तुमच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांना पुरून उरू, आम्ही कामं करू. खूप चांगले कार्यकर्ते आहेत मालवण शहरात, कुडाळमध्ये किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप चांगले आपले मनसे कार्यकर्ते आहेत, पण एक ठामपणे उभा असणारा, नेतृत्व करणारा नेता या ठिकाणी कमी पडतो. आणि मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना एक ग्वाही देऊ शकते की आता त्या गोष्टीची भीती नाहीये, कारण की दादा आपल्या बरोबर आहेत. आपण काम करूया,
जिल्ह्यामध्ये मनसेचं नाव होणं, मनसेसाठी लोक, साहेबांच्या विचारांची लोक आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया. खेड्यापाड्यात वाडीनी आपले कार्यकर्ते आपण उभे करूया. आपण सदस्य नोंदणीसाठी कामं करूया. लोकांची कामं कशी करता येतील ती बघूया. दादा, या ठिकाणी परत मधल्या काही ज्या वेळेला आपण खूप जोरात या ठिकाणी कामं करत होतो आणि तुमची दहशत या ठिकाणी होती, त्यावेळेला बरेचसे वाळूचे जी काही उलाढाल या ठिकाणी होत होती ती मधल्या याच्यामध्ये तुम्हाला वाटतं माहिती असेल ना, कमी झालेली होती. आणि आता परत काहीतरी अनधिकृत या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. अनधिकृत बांधकामं होत आहेत. परप्रांतीयांचे इथे लोंढे बांधलेले आहेत, त्यांची दादागिरी चाललेली आहे. आता थोड्याच दिवसापूर्वी कणकवलीचा एक प्रकरण तुम्हाला माहिती असेल की ज्या ठिकाणी दादा एका पार्लरमध्ये परप्रांतीय कामासाठी आले होते आणि मुलींची छेडछाड त्या ठिकाणी झालेली होती. आणि गावातील काही लोकांनी किंवा कणकवलीकरांनी त्या लोकांना चांगलाच चोप दिला. तर मला वाटतं ही अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला नाही पाहिजे. आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे की कोणता परप्रांतीय आपल्या जिल्ह्यात येतो आहे, कधीपासून राहतोय. कारण की वारंवार इथे राहून ती लोक आपल्या या ठिकाणी मतदारही होत आहेत. आपले अनधिकृत कोणाला तरी पैसे देऊन ती लोक इकडचे आधार कार्ड वगैरे या सगळ्या गोष्टी करतात आणि आपण गाफील राहणं योग्य नाहीये आपल्या जिल्ह्यासाठी. कारण की आपला जिल्हा, आपला गाव सांभाळलं तर सगळं व्यवस्थित होईल. नाहीतर इकडे हे असेच लोंढे, जसे मुंबई शहरामध्ये आता जसा ज्या लोंढ्यांचा प्रभाव पडला आहे आणि ते लोंढे हव्याच्या बाहेर जात असताना राजसाहेब वारंवार बोलत आहेत की इथे येणारा कमवणारा कमवू शकतो, राहू शकतो, आपलं उदरनिर्वाह करू शकतो. पण या जागेत राहताना त्यांनी पहिलं आपल्या युवा पिढीला प्रथम प्राधान्य मिळायला पाहिजे. मग ती नोकरी असू दे, काम असू दे, काही जो काही व्यवसाय करायचा असेल, जे काही करायचं, आपल्या लोकांना प्रथम प्राधान्य मिळायला हवं. तर ही वेळ आपल्या सिंधुदुर्गात येता कामा नये असं मला वाटतं. त्याच्यामुळे आज आपण 50 कार्यकर्ते जरी असू, 50चे 500 करू, पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी गाफील राहू नका किंवा माझ्या शेजारी किंवा माझ्या गावात ही घटना घडली आहे म्हणून गप्पही बसू नका. तुम्हाला काही करता येत नसेल किंवा तुमच्या काही मित्रपरिवारांना काही करता येत नसेल, त्याच्यावरती आवाज उठवता येत नसेल, तर आमच्या मनसैनिकांना भेटा. दादा आमच्या पाठीशी आहेतच. आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी पण आवाज उठवू. त्या सगळ्या गोष्टींवर, भले ते अनधिकृत बांधकाम असू दे किंवा अजून काही ज्या व्यवहाराच्या काही गोष्टी या ठिकाणी व्यवसायाच्या ज्या काही घडत असतील त्या गोष्टींनी तुम्ही गाफील राहू नका. आवाज उठवा, बोला. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी INS गुलजारी निवृत्त युद्धनौका वेंगुर्ले तालुक्यातील निवती लाईट हाऊस या ठिकाणी समुद्राच्या तळाशी स्थापित करण्यात येत आहे. विजयदुर्ग बंदरातून सुमारे 14 महिन्यानंतर निवती येथे स्थलांतर करण्यात आले आहे. निवती समुद्र तळाशी स्थापित करून तिथं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प साकारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी INS गुलजार युद्धनौकेला समुद्राच्या तळाशी स्थापित करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे पाणबुडी प्रकल्पाला चालना मिळणार असून देशविदेशातील पर्यटकांना समुद्राच्या तळाशी असलेलं अनोखं विश्व पाहता येणार आहे.
आता सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आणि पर्यायानं महाराष्ट्र शासनाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा संपूर्ण भारतातील अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि पहिला वहिला XINS गुलदार अंडर वॉटर म्युझियम प्रकल्प सिंधुदुर्गच्या समुद्रात निवती येथे साकारत आहे. या ऐतिहासिक प्रकल्पामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती नवी आणि मोठी दिशा मिळणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक निलेश गटणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पाहूयात. माझगाव डॉक लिमिटेडचे श्री निपेंद्रजी, पोर्ट ऑफिसर उगल मुगले साहेब, त्यानंतर आमचे सुपरिटेंडिंग इंजिनियर, चीफ अकाउंट्स ऑफिसर, डेप्युटी इंजिनियर, सिनियर मॅनेजर आणि आमचे सर्व संबंधित अधिकारी आणि आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनींनो. तर यामध्ये आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की 2024मध्ये जो मंजूर झालेला XINS गुलदार म्युझियम, अंडर वॉटर म्युझियम हा जो प्रकल्प आहे हा संपूर्ण भारतातला महत्त्वाकांक्षी आणि सर्वप्रथम होत असलेला महाराष्ट्र शासनाची प्राईड असलेला, अभिमान असलेला असा हा प्रकल्प आपल्या जिल्ह्याला मिळाला, ह्या भागाला मिळाला. या सर्वाबद्दल आपण सर्वजण सुदैवी आहोत आणि यातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन अजून जास्त चांगल्या पद्धतीने फुलायला, चांगल्या पद्धतीने वाढायला मदत होणार आहे. आम्ही आपल्या समोर काही ब्रॉशर्स दिलेले आहेत, त्या ब्रॉशर्सचं आपण अवलोकन करावं. त्यात आम्ही स्पेसिफिक ती साईट दिलेली आहे 15 डिग्री 52 मिनिट 18 ही लॅटिट्यूड आणि 73 डिग्री 29 मिनिट 06 ही लॉन्जिट्यूड अशी ही साईट आहे की ज्या ठिकाणी आता आपली ती शिप काल विजयदुर्ग बंदरामधनं आज सकाळपर्यंत पोहोचली. काल ती दुपारून निघाली होती, आज सकाळी पोहोचली आणि आता त्याचं ऑलमोस्ट 25-30% त्याच्यात पाणी भरून झालेलं आहे. ती सायंटिफिक प्रोसेस आहे. माझगाव डॉक लिमिटेड मार्फत आपण ही प्रक्रिया पार पाडतो आहोत, कारण कोणत्याही प्रकारची त्यात आपल्याला रिस्क घेता येणार नाही. अतिशय नियंत्रित पद्धतीने ही समुद्र स्थापित करण्याची प्रक्रिया आपण पार पाडतोय. ही प्रक्रिया झाल्यानंतर साधारण 1 ते 1.5 वर्षामध्ये या ठिकाणी जहाजावरती वेगवेगळे कोरल्स आणि फिशिंग नेस्ट हे तयार होतील आणि त्यामुळे आपल्या पर्यटकांना जे स्कुबा करून खाली जातात समुद्र तळावरती त्यांच्यासाठी एक पर्वणी होईल, अतिशय चांगलं ठिकाण होईल पर्यटनाचं. त्या व्यतिरिक्त आपण माझगाव डॉक लिमिटेड यांच्यासोबतच एक पाणबुडीसाठीचा प्रकल्प केलेला आहे. एक 24 आसनी पाणबुडी आपण करतोय, 24 सीटर. ती जी पाणबुडी असणार आहे ती पाणबुडी आता त्यांनी बांधायला सुरुवात केलेली आहे. साधारणपणे त्याला 1.25 ते 1.5 वर्ष लागतील आणि त्यानंतर ही पाणबुडी तयार होईल. मग आता ज्या ठिकाणी आपली ही बोट समुद्र स्थापित होतीये त्याला स्कटल्ड म्हणतो आपण. मच्छीमार बांधवांच्या सहभागातून आणि शासनाच्या राज्य किंवा केंद्र शासनाच्या सहभागातून आम्ही ही सगळ्या प्रक्रिया पार पाडतो आहोत. तर जे सबमरीनवरती भारतीय नौदलात कमांडंट होते ते सुनील कोर्टी साहेब हे सुद्धा आज आपल्या सोबत आहेत. सुनील कोर्टी साहेबांनी 20 ते 22 वर्ष इंडियन नेव्हीची सबमरीन चालवलेली आहे. त्यामुळं सर्व अतिशय उच्च प्रतीचे तंत्रज्ञ आपले या प्रकल्पात इन्व्हॉल्व आहेत. सरकारतर्फे सुद्धा फंडिंग अरेंजमेंट खूप चांगल्या पद्धतीची झालेली आहे आणि हा प्रकल्प एक अत्यंत दिमागदार आणि सर्वांना उपयुक्त असा असणार आहे. आता ही टेक्निकली आहे जिल्हा प्रशासन म्हणून एक विजन अशी आहे की स्थानिक पर्यटनाला आपल्या चालना मिळाली पाहिजे. त्यानंतर जो काही हा नवीन प्रयोग आहे म्हणजे जी युद्धनौका आहे, जी सेवानिवृत्त आहे, तिचे अवशेष वापरून त्याच्यावरती आर्टिफिशियल रीफ तयार करणं आणि नवीन एक जैवविविधता तिथे तयार करणं असा एक त्याचा हेतू आहे. आणि हे आर्टिफिशियल रीफचे जे प्रयोग आहेत हे बाकी देशामध्ये इतर ठिकाणी झालेत, आपल्याकडेही होत आहेत. मत्स्य व्यवसाय आपल्या मत्स्य विभागाकडे पण आता सध्या ट्रायल्स काही चालू आहेत. तर आर्टिफिशियल रीफवरती ज्यावेळेस कोरल्स डेव्हलप होतात त्यावेळेस जी काही मरीन ॲक्वॅटिक
लाईफ असते, म्हणजे सागरी विविधता असते तिकडं अट्रॅक्ट होते. त्यामुळे तिथलं जसं सर म्हटले की तिथं कॅचिंग वाढू शकतं, फिशचं तिथलं अमाऊंट वाढू शकतं. त्यामुळं नुसतं पर्यटनच नाही तर स्थानिक मच्छीमारांना देखील भविष्यामध्ये तिथे फायदा होईल अशा पद्धतीने आम्ही याकडे बघत आहोत. आणि हे पर्यटन जे आता फक्त साधारण देशात खूपच आपल्या पद्धतीने म्हणजे तारकर्ली हे खूपच एक महत्त्वाचं डेस्टिनेशन आहे, तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती जावं, त्या दर्जाचं व्हावं. आणि हा प्रयोग इथं यशस्वी झाल्यानंतर देशातल्या इतर पर्यटनाच्या म्हणजे इतर राज्यांना देखील याचा एक म्हणता येईल की प्रयोग यशस्वी प्रयोग म्हणून ते बघतील, एक पायलट प्रोजेक्ट म्हणून बघतील. आणि अशा पद्धतीचं सागरी पर्यटन एक नवीन दिशा याच्यातून मिळेल आणि आपण त्याचे पाईक असणार आहोत, म्हणजे प्रथम पाईक असणार आहोत. याच्याबद्दल नक्कीच एक जिल्हा प्रशासन अधिकारी म्हणून मला अभिमान आहे. मॅडम, आता तुम्ही कोरल आणि हे म्हटलं ना, प्रवाहाची आपल्या किनारपट्टीवर म्हणजे प्रामुख्याने मालवणच्या किनारपट्टीवर अधिक आहे आणि दगडांचा भाग असल्यामुळे, पण काही ठिकाणी जे कोरल आहेत ते खराब होत आहेत आणि त्यांचं कुठेतरी त्यांना त्रास होतोय अशी स्थिती आहे. त्याबाबत आपला काय सर्वे झाला आहे का, आणि असे किती ठिकाणी कोरल आहेत आणि ते किती खराब झाले आहेत आणि त्यांची सध्याची स्थिती काय आहे, काय सांगा? नाही, नक्कीच. आता हा चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केला. जसं आता हे ज्यावेळेस आपण स्थापित करणार होतो त्याच्या आधी देखील आपण NIO कडून स्टडी करून घेतला होता पूर्ण. तुम्ही म्हणताय त्या अनुषंगाने आपण NIO कडे जर लेटेस्ट केस स्टडी असेल तर त्याच्या फिगर्स नक्की मिळवू आणि त्या अनुषंगाने काय करता येईल संबंधित एजन्सीशी, म्हणजे आता मे बी त्याच्यामध्ये केंद्राच्या एजन्सीच आपल्याला बोलावं लागेल, त्यानुसार आपण करू शकतो. गोकुळ सोबत गोकुल. AI टेक्नॉलॉजीचा प्रभावी वापर करून देवगड हापूस आंबा उत्पादनात नवा प्रयोग करणारे प्रगतशील आंबा बागायतदार राहुल शेवाळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांना देवगड हापूस आंब्याची पेटी भेट देत कोकणातील आंबा बागायतदारांच्या विविध समस्या मांडल्यात. पाहूयात. महाराष्ट्र में सबसे फेमस आम जो इसे देवगढ़ बोलते हैं, आप इसके थोड़ा पता चलेगा। और पूरा AI का टेक्नोलॉजी इस्तेमाल करके पानी कितना देना है, ये कितना गिना है, नया टेक्नोलॉजी AI टेक्नोलॉजी मैंने इसमें यूज किया है। अच्छा, और उसके मैंगो के संग 10-20-50 शेतकरी फार्मर्स इकट्ठा करके कुछ संघ बनाए उन्होंने। उनको अगर एसोसिएशन, उनको अगर ये मशीन आप देंगे तो ये खुद कर सकते हैं, जो कि उनका लॉसेस जो हो रहा है अभी वो लॉस नहीं होगा। तो बहुत बड़ी दिक्कत है अभी देवगढ़ आप में। तो मशीन का स्क्रीनिंग कर देती है? हाँ, मशीन स्क्रीनिंग करती है, पूरा स्कैन होता है उसमें, अच्छा हम उसमें सिलेक्ट होते हैं, लेकिन एक आदमी कुछ कर नहीं सकता। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय.
कणकवली शहरामध्ये 2 दिवसापूर्वी मुलींची छेडछाड करणे परप्रांतीयांवर गुन्हे दाखल झाले. त्यांना त्या उपस्थित नागरिकांनी येथे चोप दिला आणि त्यानंतर पोलिसांचे स्वाधीन केले. पोलिसांनी गुन्हे देखील दाखल केले आणि त्यानंतर जे नागरिक त्यांनी चोप दिला आणि जमा होता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. 6 ते 7 जणांवर गुन्हे दाखल आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की कणकवली पोलीस स्थानकात बहुसंख्य कणकवलीवासी हे दाखल झाले आणि त्यांनी पोलिसांची चर्चा केली. एकंदरीत पोलीस नेमकं काय सांगतात हे देखील पाहिलं. पोलिसांनी सांगितलं की त्यांनी तक्रार दिली आणि त्यामुळे आपण या तक्रारीच्या अनुषंगाने कोर्टाने आदेश दिल्यामुळे तक्रार घेतलेली आहे. सध्या बघतोय की हे सर्व जे नागरिक आहेत इथे उपस्थित आहे आणि त्यांचं देखील एकच मागणं आहे की आपण आमची देखील तक्रार आहे ती देखील तक्रार आपण लिहून घ्यावी आणि ते सलून बंद करावं असे देखील पोलिसांकडे हे नागरिक मागणी करत आहेत. त्यामुळे जोपर्यंत त्यांची तक्रार दाखल होत नाही आणि सलून बंद होत नाही तोपर्यंत आपण हटणार नाही असं देखील हे सांगत आहेत. असं एकंदरीत ते चर्चा आहे. पण नेमकं आता पोलीस भूमिका काय घेतं हे देखील पाहावं लागणार आहे. सध्या तरी तसं आपण नागरिकांची माहिती जाणून घेतली, पोलिसांशी बोलणार आहोत. पोलिसांचं नेमकं काय म्हणणं हे देखील जाणून घेणार. आपण पाहता कोकण साधला येऊ. बघितलं तर कणकवली पोलिसांशी चर्चा करताना जे मदत करणारे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत असं एकंदरीत काही नागरिकांचं म्हणणं आहे. एकंदरीत काय सांगाल, तुम्ही आज या मोर्चामध्ये सहभागी झाला होता? बघा, ज्यांनी आता पोलिसांना विचारलं तर सांगताय मारणाऱ्यांवर गुन्हा हा कोर्टाने दाखल करायला लावला. हरकत नाही, कोर्टाने दाखल करायला लावला. कोर्टाला त्यांची नावं माहिती आहेत का? तर नाही. कलम तुम्ही तुमच्या मनाने लावली आहे काय? एक तर दुसरं म्हणजे काय, म्हणजे एखाद्याला जर ज्याच्यावर बळजबरी होते, ज्याचं खून होतोय त्याला वाचवायला जायचं नाही. कारण पोलिसच असे म्हणत आहेत की जोपर्यंत पोलीस तिथे येत नाही तोपर्यंत त्यांना तिथे काही करायचं नाही. म्हणजे त्याचा खून पडला, त्याचं मर्डर झाली तरी चालेल, पण तिथे तुम्ही हात लावायचा नाही. आणि हात लावलात तर तो गुन्हा तुमच्यावर दाखल पोलीस करतात असं माझं मत आहे. कारण आता पोलिसांच्या बोलण्यावरूनच मला असं पटलंय. निश्चितच एक गंभीर घटना आहे. पोलिसांचं म्हणजे मदत कार्य केलं तर आपल्यावरच गुन्हा दाखल होतो असं का? मदत कार्य करायचं की नाही हा एक प्रश्न आहे. त्यामुळे कुठलीही घटना घडली तर पोलिसांची वाट बघायची असं एकंदरीत या घटनेसंदर्भात येथे चर्चा सुरू असताना आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण साधला येऊ, कणकवली. जगात जर काही सर्वात सुंदर असेल तर ते म्हणजे कोकण. पण सध्या माणसाला पैशांचा प्रचंड मोठा रोग लागलाय. होय, हे आम्ही नाही तर प्रसिद्ध अभिनेते आणि पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे म्हणतायत. जिल्ह्यात तांडेल सिनेमाचं शूटिंग संपून सयाजी शिंदे थेट पोहोचलेत ते कुडाळच्या जंगलात एका वेगळ्या मोहिमेसाठी. पाहूयात. आमच्या तांडेल नावाच्या सिनेमाचं शूटिंग होतं ते काल संपलं. तर त्याला जोडून एक दिवस घेतला होता की सीड कलेक्शन ड्राईव्ह ठेवावा. सगळ्या जगामध्ये पश्चिम घाट हा अतिशय दर्जेदार, सुंदर आणि जैवविविधतेने सुंदर असा आहे. तर ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजेत रोपं तयार, प्रजाती तयार तेवढ्या होत नाहीत. म्हणून मग आपण सगळ्यांनी जे याचे समविचारी लोक आहेत त्या सगळ्यांना सांगून वेगवेगळ्या प्रजातीच्या बिया गोळा करायच्या आणि आमचे 2 मित्र आहेत ते त्याच्या बियाची रोपं करून द्यायला तयार आहेत. तर या 15 दिवसात जेवढ्या बिया गोळा करता येतील तेवढ्या बिया गोळा करून मंदार गावडे आणि इतर ज्या संस्था आहेत सगळ्या ते कनेक्ट करतील, त्यांच्याकडे तुम्ही आणून द्या आणि त्याची रोपं करून वाढवू. कोकणामध्ये सध्या नाम फाउंडेशनचं पण चांगलं एक काम चालू आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? नाम फाउंडेशनचं काम नेहमीच चांगलं आहे. त्यांनी महाराष्ट्रात नद्या इतक्या सुंदर केल्यात आणि बाकी पण बारकी सगळ्या गोष्टीत त्यांचं काम आहे. बेसिकली पाण्यावरती आणि नद्याचं रुंदीकरण याच्यावरती काम करतात आणि ते पण 10 वर्षात माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त काम ते चांगलं करतात. बीच संकल्पना आपल्याला नेमकी कशी सुचली आणि काय कारण आहे त्याच्यामध्ये? माझी आई बिया गोळा करायची. ती मुंबईला आली तरी 4 बिया घेऊन यायची. तिच्या बटव्यात नेहमी 4 बिया असायच्या. तर तिच्यासाठी म्हणून मी तिची बीज तुला केली होती माझ्या आईची. एका बाजूला आईला बसवलं तर एका बाजूला बिया, देशी झाडांच्या बिया ठेवल्या होत्या आणि आईला सांगितलं तर तू गेल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात तुझ्या वजना एवढ्या बिया मी लावेन आणि त्या झाडाला ज्या फळं येतील, सावली येईल, फुलं येतील, त्या सुगंधात, रसात, पक्ष्यांमध्ये तुम्हाला दिसशील आणि माता आणि धरती माता ह्या गोष्टीवर आपण एवढंच प्रेम करतो हे बघून. आणि आईनंतर फक्त झाडच खरं असतं. यातून बीज तुला कल्पना आली होती. मग बीज संकलन आलं. मग वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या बिया एकत्र करायच्या आणि त्याची रोपं तयार करायची अशी संकल्पना आली. वाढत्या आधुनिकीकरणाबरोबर कोणताही धोक्यात आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, हा काय आहे, पैशाचा रोग लागलाय, प्रचंड रोग लागलाय आणि अति महत्वाकांक्षी लोक झाले. कुठे घेऊन जाणार त्यांना माहित नाही. तुम्ही काय 500 वर्ष जगत नाही तर कशाला हे साठवताय? अजून काय सोन्याच्या बिटा खाऊन जगताय का कोणी? त्यांना भात भाजीच खावं लागतं ना. तर ते त्यांना कळत नाही आणि त्या महत्वाकांक्षेपोटी गरज नसताना आता हे बघतो इथं धामापूर काय कुठलं आहे पाट तलावावर ते आलंय. तिथं गरज आहे का ह्या सुशोभीकरणाची? मुळात इथं पाणी इथं अडतंय तर मग ही भिंत कशाला बांधली? मग परत आता हे कसं वाढवून मग पाठीमागं पाणी कुठं साठेल? तर शासनानं कसा विचार करतोय ते मला कळत नाही. ते पर्यावरण प्रेमी किंवा जे याचे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी बसून इथल्या लोकांचा सल्ला घेऊन मग काम पुढे जायला पाहिजे. तशा पद्धतीने जाताना दिसत नाही आणि माणसातला संवाद कमी झाला आहे आणि अहंकार हा प्रमुख स्वभाव व्हायला लागला आहे. तर शासनाने त्याचा जरूर विचार करायला पाहिजे आणि आपण काहीतरी नुकसान करून बसलं ते परत येत नाही ना भरून. म्हणजे आता मला कळलं की 5 सांगून 50 झाडं तोडली. आता यांच्या बापाने 7 जन्मात यांच्या लागणार आहेत का परत ती झाडं? तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लागणार आहे, कॉन्ट्रॅक्टरच्या लागणार आहे, कोणाच्या लागणार आहे? तर असं नाही करायला पाहिजे ना. नीटपणे विचार व्हायला पाहिजे. कोकणात येऊन आपल्याला कसं वाटलं? कोकण ऑल टाइम ब्युटी हो. जगात सुंदर काय असेल तर कोकण असेल आणि ते तसंच राहावं अशी इच्छा आहे. कोकणासाठी एक मालवणीमध्ये डायलॉग तुमचा बोला. मालवणी ही कोकणामध्ये बाहेरची आक्रमण अंतर्गत आक्रमण येत आहेत त्याच्यापासून कोकण वाचावं आणि कोकणच्या झाडांच्या नावानं आम्ही उभं राहणार, कोकणातल्या पक्ष्यांच्या नावानं आम्ही उभं राहणार, माशांच्या बाजूने उभं राहणार आणि कोकण वाचवणार. आता यावर्षी नर्सरीला फंडच दिलेले नाहीत आणि कुठल्याही नर्सरीत तुम्हाला गेलं तर एखादी नर्सरी असेल महाराष्ट्रात कोल्हापूरची वगैरे जिथं 50 प्रकारच्या प्रजाती, पण बहुतेक ठिकाणी तुम्हाला 5-10 प्रकारच्या 15-20 प्रकारच्या प्रजाती असतात. जेणेकरून आपल्याकडे 200 आता उन्हाळ्यात 200 प्रजाती रिकाम्या पडल्यात. 200 प्रकारच्या प्रजातींच्या बिया आहेत. पण फॉरेस्ट डिपार्टमेंट का लक्ष देत नाही? गेल्या 50-60 वर्षात का लक्ष दिलं नाही? हा वादाचा विषय आहे आणि कोण वाईट करतंय, का वाईट करतंय ह्याच्यापेक्षा आपल्याला काय चांगलं करता येते. तर ह्या सगळ्यांना घेऊन आपण जास्त रोपं तयार करून गव्हर्नमेंटला देऊ. गव्हर्नमेंट आपलंच आहे. भ्रष्टाचार केला, चोऱ्या केल्या, चांगलं काम केलं, वाईट केलं तरी ते आपलंच आहे ना. शेवटी तिथं बसलेले कोण लांबचे आलेत का? आकाशातनं पडलेत का? त्यांना सुद्धा सद्बुद्धी यावं एवढीच इच्छा. सिंधुदुर्गातल्या तरुण मुलांना सगळ्यांना मला सांगण्याची इच्छा आहे या महिन्यात खूप बिया गोळा करा, आम्हाला द्या. आपण त्याची खूप रोपं तयार करू आणि जिथं अननेसेसरी बेकायदेशीर विनाशकारी पैशाच्या हव्याचं कुठं काम होत असेल तर त्याला तुम्ही विरोध करा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्ह्याच्या पर्यटनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी दिशा, निलेश गटणे यांचं प्रतिपादन. कोकणावर बाहेरून अंतर्गत आक्रमण, सयाजी शिंदेने मांडलं भयाण वास्तव. आणि वेंगुर्ल्यात लोकप्रतिनिधींची वीज वितरणला धडक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साज लाईव्ह. धन्यवाद.